आज आम्ही हांगा उत्तर गोवा कलेक्टराक एक निवेदन दिल्लें आसा। तेतून आमी मागणी केली आसा की आज गोंयांत जर पळयलें तर बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्या मुसलमान यांचे अनधिकृत वास्तव्य दिसान दीस वाढत चल्लें आसा। काल परवाची बातमी आसा, हांगा ओपा कोर्टार हांगासर जे 2 चोर धरले तांकां ज्यांची चौकशी जाली तेन्ना लक्षात आयलें की ते 2 बांगलादेशी घुसखोर आसा। 1 वर्सा पयलीं उजगांव ATM फोडलेलें, ते ATM फोडपी ताका दिल्ली अरेस्ट जाली। त्याची जेन्ना चौकशी जाली तेन्ना लक्षात आयलें की तो देखील बांगलादेशी आसा। आज हे गोवा एक सुरक्षीत अशें राज्य आसा, सगळे धर्माचे लोक हांगा शांततेन रावता, परंतु आज गोंयांतली ही गंभीर समस्या आज निर्माण जाल्ली आसा। आज ह्या संदर्भात 2017 ऑक्टोबर 2017 आम्ही डिचोले एक आंदोलन केले, जेन्ना म्यानमारसून रोहिंग्या मुसलमानांक हाकलून लायले तेन्ना गोंयान वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ मिरवणुका काढलेले। तर त्याच्या विरोधात संदर्भात आम्ही एक डिचोले आंदोलन केले आणि त्या संदर्भात आम्ही सरकाराक ऑफिशियली निवेदन सुद्धा दिले। तरी देखील त्या संदर्भातले घटना आजही पुढे येत असा। त्यामुळे ह्या सरकारान ह्या संदर्भातली कठोर अशी ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन ह्याच्यावर अशी योग्य ती कारवाई करपाची आज सरकारकडे पोलिसांकडे आमची मागणी असा की गोवान एक विशेष पोलीस पथक यांच्यानी लागू करचे, स्थापन करचे आणि त्या संदर्भातली चौकशी करून संबंधितांचेर कारवाई करपाची। 1 महिन्या पयलीं कर्नाटक पोलिसांनी एक रिपोर्ट समोर धाडला। त्या रिपोर्टातून असे लक्षात आले की गोवा, दिल्ली आणि कर्नाटक या 3 राज्यां भितर रोहिंग्या आणि बांगलादेशींची मोठी टोळी कार्यरत असा। त्यामुळे गोव्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण असो विषय असा। आमची मागणी आहे सरकारकडे की आज गोव्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने या संदर्भात लक्ष घालचे आणि यांच्यावर जे कोण संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई करची।